नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरने सांगितला असून त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची मला विनंती केली आहे. मी पुण्यात एका IT कंपनीत काम करतो. माझ्या टीममध्ये सुमारे 10 जण आहेत. त्यात 3 मुली आणि आम्ही 7 मुलं होतो. सदर घटना सुमारे 3 वर्षांपूर्वीची आहे. माझी एक मैत्रीण 1 महिना ऑफिसला आलीच नव्हती. परंतु नेमके याचे कारण काय ते आम्हाला कोणालाही माहीत नव्हते. मॅनेजरलाही विचारले, त्यावर तो फक्त इतकंच म्हणाला, अरे ती आजारी आहे असं तिच्या आईवडिलांनी सांगितलंय. देव जाणे काय झालंय तिला. एके दिवशी एका मैत्रिणीने तिला कॉल केला. तेव्हा समजले की ती खरंच आजारी आहे. पण नेमकं तिला काय झालं आहे ते तिनेही सांगितलं नाही. जेव्हा तिने ऑफिसला येणे परत सुरू केले तेव्हा एकदा आम्ही सर्व मित्र तिच्यासोबत बसलेले असताना तिला नेमकं काय झालं होतं हे विचारू लागलो. परंतु त्या विषयावर ती बोलायला तयारच नव्हती. शेवटी कसेबसे आम्ही तिला राजी केले आणि ती आम्हाला त्याबद्दल सांगू लागली. एके रात्री पुण्यात कुविख्यात असलेल्या एका जागी माझी गाडी बंद पडली. त्या जागेच्या जवळच एक दफनभूमी आहे आणि असे सांगण्यात येते की बऱ्याच लोकांनी तिथे अमानवी शक्ती असल्याचे अनुभव घेतले आहेत. मी बराच वेळ तिथे उभी होते आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करत होते. वातावरण एकदम शांत होतं आणि खूप भयानक वाटत होतं. जवळपास एक चिटपाखरूसुद्धा नव्हतं. तशी मी खूप धाडसी आहे रे, आणि रात्री पुण्यात फिरायची मला खूप सवय आहे. पण त्या दिवशी काय झालं तर काय माहीत, खूप अस्वस्थ वाटत होतं. ती जागा तशी भयानक आहे. काही वेळाने माझी बाईक सुरू झाली आणि मी सुखरूप घरी परतले. पण मला काय झालं होतं काय माहीत. तेव्हा मी घरी एकटी नव्हते. कदाचित माझ्या मागे सुद्धा कोणीतरी आलं होतं. तेथून परतल्यावर दुसऱ्या दिवशी मला खूप ताप भरला आणि त्या दिवशी मी ऑफिसला पहिली सुट्टी घेतली. डॉक्टरकडे गेले तर त्यांनी गोळ्या औषध दिले आणि 2 दिवस रेस्ट करायला सांगितला. सुमारे 3-4 दिवस झाले तरी माझी प्रकृती सुधारतच नव्हती. तेव्हा माझा ताप उतरला होता तरी माझे वागणे थोडे विचित्र झाले होते. मी दिवसा जेवण करत नव्हते आणि रात्री बेरात्री केव्हा पण मला भूक लागायची आणि उठून मी जेवण करायचे आणि सहसा मला मांस खावे वाटायचे. तशी आधीपासूनच मला नॉनव्हेजची खूप आवड आहे. त्यामुळे घरच्यांना हे फारसं विचित्र वाटलं नाही. काही दिवस असेच गेले. ऑफिसला जाऊन मला आता सुमारे 10 दिवस झाले होते. एके दिवशी आमचे एक नातेवाईक मला भेटायला आले. तेव्हा त्यांना माझे वागणे आणि माझा अवतार बघून काहीतरी विचित्र वाटले. ते मला विचारू लागले, ज्या रात्रीनंतर तू आजारी पडली होतीस त्या रात्री तू कुठे बाहेर वगैरे गेली होतीस का. त्यावर मी त्यांना सर्व गोष्ट सांगितली आणि त्यांना हे सर्व सांगताना मला सुद्धा डोक्यात हे विचार येऊ लागले की हे सर्व जे माझ्यासोबत घडत आहे ते त्या रात्रीमुळेच तर नसेल. त्यांनी माझे सर्व बोलणे ऐकले आणि माझ्या बाबांना जवळ बोलावले आणि त्यांना विचारू लागले, डॉक्टर काय म्हणत आहेत, काय आजार आहे नेमका. त्यावर बाबा म्हणाले, नेमका आजार अजून त्यांनाही सांगता येत नाही आहे, कारण सगळे रिपोर्ट तर नॉर्मल येत आहेत. त्यांचं म्हणणं आहे ही जेवण करत नाही आहे, पण ही रोज रात्री पोटभर जेवण करते आणि शक्यतो नॉनव्हेज खाते. त्यामुळे अशक्तपणा कशामुळे येतोय तेच कळत नाही आहे. त्यावर ते पाहुणे जे बोलले ते ऐकून सर्वांचे अंग शहारले. ते म्हणाले, ही खरं तर जेवण करतच नाही आहे. हिच्या आतमध्ये जे कोणी आहे तो जेवतोय आणि त्यामुळे ते अन्न हिच्या शरीराला लागत नाही आहे. बाबा म्हणाले, अहो नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला. तसे ते बोलू लागले. मी हिच्यासोबत बोललोय आणि त्यावरून मला समजले, ज्या रात्री हिची गाडी त्या दफनभूमीजवळ बंद पडली होती त्या रात्री हिला कोणत्या तरी वाईट शक्तीने पछाडले आहे. कारण हिने मला जी तारीख सांगितली
त्या रात्री अमावस्या होती. आधी माझ्या बाबांना त्यांचे म्हणणे पटले नाही, परंतु अजून 4-5 दिवस उलटल्यावर जेव्हा माझी परिस्थिती सुधारण्याऐवजी अजूनच बिघडू लागली, तेव्हा बाबा त्या पाहुण्यांना भेटले आणि यावर काय करावे असे विचारू लागले. तसे त्यांनी सांगितले, हिला गाणगापूरला घेऊन जा, दत्त महाराजांच्या आश्रयात काही दिवस ठेवा, सर्व काही ठीक होईल. तिथे गेलेले अनेक बाधित लोक काही दिवसातच ठीक होतात. जेव्हा मला हे समजले की मला गाणगापूरला नेणार आहेत, तेव्हा माझ्या आतमध्ये जे कोणी होते त्याने मला आणि माझ्या घरच्यांना त्रास द्यायला सुरुवात केली होती. वस्तूची आदळापट, सर्वांशी भांडण, चिडचिड, रागराग आणि गाणगापूरला जायला मी नकार देऊ लागले. शेवटी माझ्या घरच्यांनी बळजबरीने मला गाणगापूरला नेले. तिथे जाताच मला भयानक त्रास होऊ लागला. मला नेमके काय होत होते हे मलाही सांगता येणार नाही. दुपारी आरतीच्या वेळी तर अक्षरशः माझ्या अंगाची लाही लाही होत असे आणि असे वाटे मृत्यू आला तर बरं होईल. असेच 7-8 दिवस लोटले आणि माझ्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊ लागली. पण माझ्या आतमध्ये जी शक्ती होती ती खूप खोलवर माझ्या शरीरात मुरली होती, त्यामुळे इतक्या सहज ती मला सोडणार नव्हती. शेवटी तिथे असलेल्या एका महाराजांनी एक पूजा ठेवली आणि तिथे माझ्या शरीरात असलेल्या शक्तीला माझे शरीर सोडण्यास भाग पाडले. आता माझी प्रकृती पूर्णपणे बरी झाली होती आणि शेवटी आजपासून मी ऑफिसला यायला सुरुवात केली आहे. एवढे बोलून ती तिचा अनुभव सांगायची थांबली आणि तिच्यासोबत घडलेल्या गोष्टी ऐकून आमच्या सर्वांच्या अंगावर अक्षरशः काटा आला होता आणि किती भयानक प्रसंगातून ती गेली होती ते आम्हाला जाणवले. आज या गोष्टीला इतके वर्ष झाले आहेत, पण आम्ही पुण्यातील त्या जागेत रात्री काय दिवसासुद्धा जायला घाबरतो. देव जाणे पुन्हा कोणत्या वाईट शक्तीचा शिकार होईल. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व परिजनांना नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.